बस बस. बसलीस? चलो. PRO काझा. हा काय? हे काय बोर्ड सगळा फाटलाय. हॅकर मध्ये दिसणार. काझा खाली आहे. हा खालच्या बाजूला जाय ना. काय नाही. किती पर्सन आहेत फक्त विचारलं. मला 2. तुला ओके एवढंच. नाव नाही लिहिलं तुझं. आधीच्या ठिकाणी लिहिलेलं तुझं नाव. प्रत्येक जणांचं वेगवेगळं असतं ना. अगे ही फॉर्मॅलिटी म्हणून असते ना. घेऊ किती किलोमीटर दाखवत आहे? 11. ओके. मगाशी किती दाखवत होतं का? हा ओके. हा नाही तो ना. राईटला. हा हा हा. इकडनं आत. म्हणजे आल्यावर सरळ जायचं आपल्याला. हो पुढे बघू. हो सगळे आता ते काय फिरायला येतात ते जातातच ना. पण हा रस्ता चांगला पण आहे. आणि हा चिटकुलला मग कमी जण जातात ना.
आवडतं मला सगळं फिरायला. मनात राहिलं नाही पाहिजे, हे राहिलं. सांगायचं ना, माझी आई नाही बोलली असती तरी तो गेलाच असता एकटा. हा ना, ते रपारप गेले असतील. त्यांचं टार्गेट ते समोरून आलेले ना, त्यांना नाको पर्यंत तरी पोचावं लागेलच ना. त्यांचं टार्गेट नाको नसावं, मला वाटतं ते फूड पर्यंत जातील, नाकोच्याही पुढे जातील असं मला वाटतं त्यांचा स्पीड बघून. नाही, टाइमपास नाही करत, व्हिडिओ शूट नको त्यांना, काय नको, रपरप. म्हणजे आम्ही हे अचीव केलं एवढ्या टाइममध्ये, एवढ्या दिवसात. तो एक जण सांगत होता बघ ना आपल्याला, एका दिवसात तो इथे इकडनं इथे आला असं फेकत होता. तो माणूस नाही फेकत होता, ज्याने त्याला सांगितलं तो फेकत होता. पण मोस्टली काय माहिती आहे, त्यांचं ते अचिव्हमेंट तीच काय, मी एवढ्या टाइममध्ये काय बघितलं ही अचिव्हमेंट नाही. किती किलोमीटर आहे का हे? असं 10 किलोमीटर. काय काय म्हणते? शे मला आणि कंटाळा. अगं विचारलं तुला किती किलोमीटर आहे. काय हा पण चांगलाच आहे. तो नुकता बनवलेला रस्ता होता, हा कसा आधीच आहे, जुना. अगं त्यांना स्प्लिटी व्हॅली करून परत घरी जायचं असेल ना नंतर, कळलं का? मग ते काय गाडीचे काय हे झालं तरी सर्व्हिसला टाकता येते ना. आपल्याला अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आहे, आपण पण रपारप राहू शकतो, पण मग ते नट आणि लूज होतात ना,
आपल्याला लडाखला जायचं इकडनं. जरा हाऊस गेलेलं बरं असतं, गाडीची वाट लागत नाही ना त्याच्यात. काय काय हा, ते तिथे शिमल्याला ड्रॉप करणारे पण असतील, ते भाड्याने घेतात बघ गाडी. कारवाला इकडनं कसं आलं का, ह्याच्यावरनं घेऊन आला वाटतं. हा, रस्त्याचं काम चालू आहे. कसं आहे माहिती, 80% लोक आहेत ना ते चिटकुल नाही करत, कारण चिटकुल खूप हात आहे ना. 35 किलोमीटर आहे ना, नाही करत. कुठे एवढ्या जवळ ना, 5 किलोमीटर आहे अजून ते. झरणा मस्त आहे, पण बाजूने जातोय तो.